आज आपण कोथिंबीरची वडी ही रेसिपी बघणार आहे। त्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली आहे अर्धा चमचा, ओवा घातलेला आहे तोही अर्धा चमचा, जिरे पण तेवढेच घातलेले आहेत, हळद पावडर, मिरची पावडर पण घातली आहे अर्धा चमचा, आवडीनुसार घातली तरी चालते, आणि मीठ। सगळं एकत्र करून घ्यायचं आहे। डाळीचं पीठ घालून सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। पीठ जेवढं टाकल ते आपल्या आवडीनुसारच टाकू शकतो, असं काही नाही। पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। जसं आपण भजे बनवण्यासाठी करतो तसं क्वांटिटी करायची आहे त्याची। असं पातळ करून घ्यायचं आहे। एका भांड्याला तेल लावलेलं आहे मी। आतून सगळं तेल लावून मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। सगळं प्लेन करून घेऊन कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। ते मिश्रण त्याच्यामध्ये ठेवून 10 मिनिटं शिट्टी सोबत एक शिट्टी होऊ द्यायची आहे। 10 मिनिटं ठेवून आणि नंतर शिट्टी काढून परत 5 मिनिटं तसंच शिजू द्यायचं आहे। त्याच्यानंतर थंड व्हायला ठेवायचं। थंड झाल्यानंतर बघू, हे बघा अशा प्रकारे तयार आहेत शिजून। हवे त्या साईजची कट करून घ्यायचे आहेत। सगळ्या वड्या सैल करून घेऊन प्लेटमध्ये काढून घेऊ। ह्या बघा सगळ्या व्यवस्थित निघलेल्या आहेत तेल लावल्यामुळे। कढई तापत ठेवलेली आहे। ह्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत। तळून नाही घेतल्या तरी चालतील, नाहीतर असं फ्राय करून घेतलं तरी चालतात, असं काही नाही। मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायच्या आहेत त्या। अशा क्रिस्पी होईपर्यंत। हे बघा कलरही चेंज झालेला आहे। अशा प्रकारे सगळ्या तळून घ्यायच्या आहेत। तयार आहे कोथिंबीर वडी। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा। धन्यवाद।